दहावी बारावीचे निकाल लागल्यानंतर सेतू कार्यालयात दाखल्यांसाठी गर्दी असून नियोजन नसल्यानं विद्यार्थी पालकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. दहावी बारावी निकालापूर्वीच दाखले घेण्याचं आवाहन सेतू कार्यालयाच्या वतीनं करण्यात येतं. कागदोपत्री नियोजनही करण्यात येतं. प्रत्यक्षात विद्यार्थी आणि पालकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत असल्याचं चित्र आहे. नियोजनाचा नसलेला पत्ता, एजंटांचा वावर, माहितीचा अभाव यासह अन्य कारणांमुळं सेतू कार्यालयातील गर्दी कमी होण्याचं नाव घेत नाही. अशातच गोंधळाचीही भर पडते. वारंवार वादाचे प्रसंग उभारतात. अशा सगळ्या परिस्थितीमुळं सेतू कार्यालयाच्या कामकाजाविषयी संताप व्यक्त होतोय. कोणत्याही प्रकारची प्रशासकीय योजना व्यवस्थित केलेली नाही. आपण आता समजा कुठपणे आपल्या काढायचं म्हणलं तर कोणत्या खिडकीमध्ये फॉर्म घ्यायचा याचा उल्लेख केलेला आहे, पण तिथे गेल्यानंतर फॉर्मची व्यवस्थित तुम्हाला माहिती दिली जात नाही. फॉर्म कसं भरावं याचं तुम्हाला एक डिजिटल बोर्ड आपण या परिसरामध्ये लावायला पाहिजे. मग त्याची पुढची प्रोसेस काय आहे, स्टेप बाय स्टेप तुम्ही जेव्हा डिजिटल बोर्डमध्ये लिहू शकता तर जेणेकरून बाहेरचे लोक येतात किंवा अनएज्युकेटेड लोक असतात त्यांना कळू शकेल की तुम्ही फॉर्म कसं फिलअप करायचं. मग त्यांच्यानुसार थोडं उत्पन्न दाखला, रेव्हन्यू दाखला, तुमचे जे आवश्यक डॉक्युमेंट आहेत तुम्हाला वेळेवर मिळेल जाईल. आणि ह्याच्यामध्ये जी प्रोसेस आहे खूप 7 दिवसाचा कालावधी असतो. ह्याच्यामध्ये एजंटमार्फत किंवा इतर लोकांमार्फत 8 ते 10 दिवसात लगेच किंवा लगेच मला मिळून दिलं जाऊ शकतं. मी प्रोसेस जेवढ्यात लवकरात लवकर फास्ट करता येईल तेवढं तुम्ही प्रयत्न करावा.